नमस्कार, गुड मॉर्निंग एवरीबडी। मिशन आरंभ या उपक्रमांतर्गत सुरू असलेल्या ऑनलाईन तासिकेमध्ये तुम्हा सर्वांचं प्रथमतः हार्दिक स्वागत। मी श्रीमती सुशीला आबाजी धुमाळ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिर्झापूर, तालुका संगमनेर। विद्यार्थी मित्रांनो, मिशन आरंभ हा उपक्रम जवळजवळ एप्रिल महिन्यापासून सुरू आहे आणि हा जो उपक्रम तुमच्यासारख्या हुशार, बुद्धिवान आणि क्रीम विद्यार्थ्यांपर्यंत ज्यांनी पोहोचवला, असे आपले अहमदनगर जिल्हा परिषदेचे नवोपक्रमशील मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री आशिषजी एरेकर साहेब, त्याचप्रमाणे प्राथमिकचे कर्तव्यदक्ष शिक्षणाधिकारी माननीय श्री भास्करजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे माध्यमिकचे शिक्षणाधिकारी अशोकजी कडूस साहेब, या सर्वांचं मी प्रथमतः आभार मानते आणि धन्यवाद देते। त्याचप्रमाणे या उपक्रमाची जबाबदारी ज्यांच्यावर सोपवलेली आहे आणि ज्यांच्यामुळे मला या सादरीकरणाची संधी उपलब्ध झाली, अशा आपल्या जिल्हा परिषदेच्या नोडल अधिकारी श्रीमती कारले मॅडम, त्याचप्रमाणे आमच्या संगमनेर पंचायत समितीचे कार्यतत्पर गट शिक्षण अधिकारी माननीय श्री बाळासाहेब गुंड साहेब, तालुका नोडल अधिकारी त्रिभुवन साहेब, या सर्वांचे मी आभार मानते आणि धन्यवाद देते। आणि सर्वात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आज मी जी तुमच्या समोर उभी आहे, तुम्हाला मी दिसत आहे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, हे जे सर्व श्रेय आहे ते आमच्या संगमनेर तालुक्याची जी तंत्रस्नेही टीम आहे की ज्यांनी आम्हाला अनमोल असं सहकार्य केलं। या तंत्रस्नेही टीम मध्ये मग श्री भारती सर असतील, श्री पावशे सर असतील, श्री आमरे सर असतील आणि सर्व त्यांची तंत्रस्नेही मित्र मंडळी, या सर्वांचं मी मनापासून आभार मानते आणि धन्यवाद देते। चला तर मित्रांनो, कालच्या तासिकेमध्ये आपण बुद्धिमत्ता या विषयातील कूट प्रश्न या प्रश्न प्रकारातील शब्द कोडे या उपघटकांतर्गत आपण काल त्रिकोण, चौरस आणि वर्तुळ यामधील संख्या व त्यावरील क्रिया अशी उदाहरणे पाहिली आणि सोडवली, याची सविस्तर चर्चाही केली आणि तुम्हाला मी होमवर्क पण दिला होता आणि मला खात्री आहे की हा जो होमवर्क आहे तुम्ही अगदी चांगल्या प्रकारे सोडून आणलेला आहे आणि शिक्षकांच्या मदतीने काही अडलेली उदाहरणं असतील ते सुद्धा तुम्ही सोडवलेली आहे। तर कालच्या तासिकेमध्ये आपण ज्या गोष्टी पाहिल्या त्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या प्रकारची उदाहरणं आज आपण आपल्या या तासिकेमध्ये घेणार आहोत। आणि म्हणून काल मी तुम्हाला सांगितलं होतं की शब्द कोडे हा जो घटक आहे, हा घटक शिकण्यापूर्वी किंवा या विषयाला आपण सुरुवात करण्यापूर्वी आपल्याजवळ काही पूर्वज्ञानाचा साठा असावा लागतो। तुम्हाला मी काल सांगितलं की यामध्ये मग आपल्या वर्गसंख्या पाठ पाहिजे, आपल्या घनसंख्या पाठ पाहिजे, मूळ संख्या 100 पर्यंतच्या पाठ पाहिजे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपले कमीत कमी 30 पर्यंत पाढे हे पाठ असायला हवे आणि मग त्यामुळे आपल्याला तोंडी झटपट लवकर कॅल्क्युलेशन करता येतं आणि अशा या कूट प्रश्नांमध्ये आपला वेळ जात नाही। आणि म्हणून या जर गोष्टींचा आपण सराव केला तर यामधील काठिण्य पातळी असलेली जी उदाहरणे आहेत ते अगदी सहज आणि सोप्या रीतीने आपण सोडवू शकतो। आता कालच्या तासिकेमध्ये आपण जी उदाहरणं घेतली ती थोडीशी सोप्या पद्धतीची होती, कमी काठिण्य पातळी असलेली होती, परंतु आजच्या तासिकेमधील जे उदाहरणं आहेत ते उदाहरणं आपण थोडेसे काठिण्य पातळी अधिक असलेली घेणार आहोत। आता कालच्या मध्ये आपण पाहिलं की आपण उदाहरणं सोडवत असताना आपल्याला फार झालं तर एक किंवा दोन मूलभूत क्रिया करायची गरज पडत होती, परंतु आजची जी उदाहरणं आहेत त्याच गुणधर्मांवर आधारित आहेत, फक्त आपल्याला गणिती क्रिया थोडी जास्त करावी लागणार आहे। आणि म्हणून आज जी उदाहरणे आपल्या समोर येणार आहेत त्या उदाहरणांसाठी आपल्याजवळ अजून कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता पाहिजे, आपण
यामध्ये आता काल आपण पाहिलं की 1 ते 20 संख्यांचे आणि 1 ते 10 संख्यांचे घन लक्षात ठेवावेत, त्याचप्रमाणे 1 ते 30 पर्यंतचे पाढे लक्षात ठेवावेत, 1 ते 100 पर्यंत असणाऱ्या मूळ संख्या लक्षात ठेवाव्यात, त्याचप्रमाणे उत्तर शोधण्यासाठी संख्यांचा क्रम पुढील प्रमाणे लावून बघावा. मग आडव्या ओळीतील क्रम असेल, उभ्या स्तंभातील क्रम असेल, किंवा कर्णाच्या किंवा तिरक्या दिशेने क्रम असेल, किंवा दिलेल्या संख्यांचा चढता क्रम किंवा उतरता क्रम लावून बघावा लागतो. आणि मग याच्यामध्ये सुद्धा काही संख्या या समसंख्याच्या टप्प्याने चढता क्रम असतो किंवा उतरता क्रम असतो, तर काही संख्यांचा विषम संख्यांच्या टप्प्याने चढता क्रम किंवा उतरता क्रम लावलेला असतो. आणि याही पेक्षा वेगळं अजून काही ज्या उपयुक्त टिपा आहेत त्याचा आपण बघणार आहोत. मग त्यामध्ये बघा, आकृतीतील संख्या चढत्या अथवा उतरत्या क्रमाने लिहिणे. दिलेली जी आकृती आहे त्या आकृतीतील संख्या ही चढत्या किंवा उतरत्या क्रमाने आपल्याला लावावी लागते, किंवा उभ्या आडव्या संख्यांच्या गुणाकाराची दुप्पट किंवा तिप्पट किंवा निमपट करून उरलेली संख्या मिळते. म्हणजे बघा, दिलेल्या आकृतीमध्ये ज्या संख्या असतात त्या संख्यांची आपल्याला आडव्या ओळीतील संख्यांची गुणाकार करून त्याची दुप्पट तिप्पट किंवा निमपट करावी लागते, किंवा उभ्या स्तंभातील ओळींचा गुणाकार किंवा बेरीज वजाबाकी करून त्यांची येणाऱ्या संख्येची दुप्पट तिप्पट किंवा निमपट सुद्धा करावी लागते. त्यानंतर वर्ग संख्यांच्या बेरजेत किंवा वजाबाकीत उरलेली संख्या मिळवणे. बघा, वर्ग संख्या दिलेल्या असतात, त्यांची बेरीज करून त्या बेरजेमध्ये त्या दिलेल्या संख्ये उरलेली संख्या मिळवणे किंवा तिची निमपट मिळवणे, असेही उदाहरणे यामध्ये येऊ शकतात. त्याचप्रमाणे त्रिकोणावरील शिरोबिंदूंची बेरीज करून त्याची दुप्पट करणे. कधी त्रिकोणावरील उदाहरणे असतील तर त्रिकोणाच्या शिरोबिंदूवर ज्या संख्या लिहिलेल्या असतात त्या संख्यांची कधी बेरीज कधी वजाबाकी करून मिळणारी संख्येची परत दुप्पट किंवा निमपट त्यामध्ये केलेली असते. आणि त्याचप्रमाणे वर्ग संख्यांच्या बेरजेतून अथवा वजाबाकीतून ठराविक संख्या मिळवणे अथवा वजा करणे. बघा, कधी कधी वर्ग संख्या असतील, कधी घन संख्या असतील, ह्या वर्ग संख्या आणि घन संख्या यांची कधी बेरीज करून कधी वजाबाकी करून त्यामध्ये काय ठराविक दिलेली संख्या मिळवायची किंवा वजा करायची, या गोष्टी जर सर्वांनी लक्षात ठेवल्या तर आजची ही उदाहरणं अगदी सहजगत्या तुम्ही हे सोडवू शकाल. आणि मला खात्री आहे की तुमचा सर्वांचा याबाबत डीप स्टडी म्हणजे सखोल अभ्यास झालेला आहे आणि ही सर्व उदाहरणे तुम्हाला सोडवण्यास जमणार आहेत. जरी जमली नाही काही उदाहरणं तरी आपण या ठिकाणी ती सोडवणार आहोत. चला तर आज आपण आपल्या प्रत्यक्ष उदाहरणांकडे वळूया. तर बघा, यामध्ये पहिला प्रश्न आहे, पुढील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते दिलेल्या पर्यायामधून शोधा. आता इथं आकृती दिलेली आहे. आता जर कालची तुलना केली तर आजच्या ह्या ज्या संख्या आहेत ह्या थोड्याशा 2 अंकी संख्या आहेत, थोड्याशा मोठ्या आहेत. परंतु घाबरून जाऊ नका, अतिशय सोपं उदाहरण, आपण सोप्याकडून कठीणाकडे जाणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी 71 आहे, 57 आहे, 115 आहे, त्यानंतर 19 आहे, प्रश्नचिन्ह आहे 25 आहे, इथे 90 आहे, 93 आहे, 140 आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण आडव्या ओळीतला क्रम लावून बघू, यांचा आडव्या ओळीतील बेरजेचा क्रम लावू. या ठिकाणी आहे 71 आणि 57, यांची आपण जर बेरीज केली काय करायचं, बेरीज जर करायची असेल तर पूर्ण बेरीज करण्याची आपल्याला गरज नाही, एकक स्थानच्या अंकांची बेरीज करायची. जो अंक येईल तो पुढच्या संख्येत जर एकक स्थानी आला तर समजायचं बेरजेचा गुणधर्म आहे, पुढे आपल्याला बेरीज करण्याची, किंवा जर अंक आला तर बेरीज करायची, जर अंक आला नाही तर पुढची बेरीज करण्याची आपल्याला गरज नाही. आणि म्हणून आपण जर पाहिलं 7 आणि 1 किती होतात 8, पण या ठिकाणी एकक स्थानी 5 आलेला आहे.
म्हणून आडव्या बेरजेचा गुणधर्म या ठिकाणी उपयोगी पडत नाही. आणि आता उभ्या बेरजेचं बघू आपण. आता या ठिकाणी बघा, 71 19 नवमध्ये एक मिळवला 10 म्हणजे शून्य येतो, इथे शून्य आलेला आहे. हातचा एक आला 2 7 9, हा इथे आपल्याला युक्ती सापडली. म्हणजे उभ्या दोन संख्यांची बेरीज ही तिसरी संख्या आलेली आहे. परंतु नुसतं या ठिकाणी क्रम लावून चालणार नाही, पुढच्या ज्या उभ्या स्तंभ आहे त्यामध्ये सुद्धा हा क्रम आपण लावून बघू. 5 आणि 5 किती होतात? 10. इथे शून्य आलाय, हातचा एक आला 2 आणि 1 3, आणि हा एक त्यात मिळवला 4, आणि एकाशी 1. म्हणजे याचा अर्थ असा की या उदाहरणामध्ये कोणता क्रम लावलेला आहे? उभ्या स्तंभातील पहिल्या दोन रकान्यामधील संख्यांची बेरीज बरोबर शेवटच्या रकान्यातील तिसऱ्या रकान्यातील संख्या. मग आता बघा, यांची आपण बेरीज केली, या 71 आणि 90 ची बेरीज आली आपली 90. किती आली? 90. आता 115 115 मध्ये 25 मिळवले आणि यांची आपण बेरीज केली तर 115 मध्ये 25 मिळवले तर आपली 140 ही संख्या मिळते. म्हणजे ह्या दोन्हींची बेरीज इथे आली. याचा अर्थ असा की 57 आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी जी संख्या आहे या दोन्हींची बेरीज या ठिकाणी किती येणार आहे? 93. आता ही संख्या आपल्याला शोधायची आहे ती आपण दोन प्रकारे शोधू शकतो. एक तर ह्या 93 मधून 57 वजा करा, 93 वजा 57, किंवा प्रत्येक पर्यायानुसार जर केलं तर त्याच्यामध्ये वेळ अधिक जाईल आणि म्हणून या संख्येतून आपण ही संख्या वजा केली तर इथली संख्या आपल्याला मिळेल. मग 3 आता आपण आडवी बेरीज तोंडी करणार आहोत. 3 मधून 7 जात नाही, याच्याकडून 21 ना घेतला, 13 झाले. 13 मध्ये 7 मिळवले, 6 राहिले. सॉरी, 13 मधून 7 गेले, 6 राहिले. हातचा एक दिला, इथे 8 राहिले, 8 आणि 5 गेले, 3. म्हणजे 57 आणि 36 यांची जर प्लस केली तर आपली किती येते? 93 येते. म्हणून या प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या कोणती आहे? 36. मग पर्यायाकडे बघूया आपण. पर्यायामध्ये आपला 36 हा पर्याय आहे का? आहे. पहिलाच पर्याय आपला 36 आहे आणि म्हणून आपण सोडवलेलं उदाहरण हे काय आहे? बरोबर आहे. म्हणून आपला उत्तराचा पर्याय क्रमांक आहे 1. म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, काय केलं की पहिल्या दोन संख्या आपण सुरुवातीला काय केलं, आडवी बेरीज करून बघितली. आपला गुणधर्म किंवा नियम इथे लागू होत नाही. मग आपण उभ्या स्तंभांची बेरीज करायला लागलो. पण पहिल्या दोन संख्यांची बेरीज केल्यावरच असं लक्षात आलं की आपल्या पहिल्या दोन संख्यांची बेरीज ही तिसरी संख्या आली आणि म्हणून त्या नियमानुसार आपल्या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या आली? 36. आणि म्हणून आपलं उत्तर क्रमांक 1. आता अजून वेगळ्या उदाहरणाकडे आपण जाऊ. बघा प्रश्न दुसरा, थोडीशी वेगळी आकृती आहे या ठिकाणी. चौकोन पण जरा सुट्टे सुट्टे दिलेले आहेत आणि या ठिकाणी पहिल्या चौकोनामध्ये 6 8 आणि 24 दिलेले आहेत. त्यानंतर इथे 12 10 60 दिलेले आहेत, 9 16 आणि प्रश्नचिन्ह. म्हणजे या दोन आकृत्यांमध्ये जो नियम लागू पडणार आहे तोच नियम आपल्याला या पुढच्या तिसऱ्या आकृतीला लावायचा आहे. आता साधारणपणे सुरुवातीला समोर आकृती आल्यानंतर आपण बेरीज करून बघू यांची. 6 मध्ये 8 मिळवले, तोंडी 8 आणि 7 14, 14 मध्ये आता 24 आले. म्हणजे जर 10 मिळवले तर 24 येतात. परंतु हाच नियम पुढच्याला लागू पडतो का ते बघूया आपण. सध्या 12 मध्ये 10 मिळवले, 22 आले. 22 आता 12 मध्ये 10 मिळवले, 22 आले. 22 मध्ये आपल्याला 10 मिळवायचे आहे, 32 येतात, परंतु इथे 60 आहे. म्हणून या बेरजेचा गुणधर्म या ठिकाणी उपयोगी पडत नाही. मग आता आपण काय करू हे बघा. 6 चा वर्ग करू. आता 6 चा वर्ग किती? तोंडी आपण 6 चा वर्ग बरोबर 36. 8 चा वर्ग करू आपण. 8 चा वर्ग 8 64. आता हे वर्ग केले दोन्ही संख्यांचे
आता ह्या वर्गांची आपण बेरीज करू. या आलेल्या संख्यांची यांची जर बेरीज केली, सहा आणि चार किती येतात, दहा. हातचाला एक, सानेक सात आणि तीन, दहा. किती येतात? शंभर. मग या ठिकाणी हा आपल्या सहा सहा छत्तीस, आठी आठी चौसष्ट. म्हणजे या वर्गात हा सुद्धा नियम आपल्याला लागू होत नाही. आणि म्हणून मग आपण दुसऱ्या युक्ती यामध्ये वापरणार आहोत. आता या ठिकाणी आता इकडे पहा, या दोन्हींचा आपण गुणाकार करून बघू. आता सहा गुणिले आठ बरोबर किती येतात? अठ्ठेचाळीस. गुणाकार किती आला आपला? अठ्ठेचाळीस. आता सांगा मला, अठ्ठेचाळीस आणि चोवीसचा संबंध आहे. लगेच आपल्या लक्षात येत, पाढे पाठ आहेत आपले, चोवीसच्या पाढ्यामध्ये अठ्ठावीस आहे किंवा अठ्ठेचाळीसची निमपट ही काय आहे? चोवीस ही संख्या आहे. आणि म्हणून आपण यांचा गुणाकार केला आणि आलेल्या गुणाकाराला आपण जर दोननी भागलं तर अठ्ठेचाळीस भागिले दोन, बेदुने चार आणि बेचोक आठ, तर चोवीस ही संख्या आलेली आहे. या ठिकाणी चोवीस आहे. आता हाच नियम या बाबत लागू पडतो का ते पाहूया. मग बारा आणि दहा यांचा गुणाकार करू आपण. बारा गुणले दहा, बारो दहा एकशे वीस. गुणाकार किती आला? एकशे वीस. आणि ह्या एकशे वीस ला आपल्याला परत काय करायचं आहे? इथल्या सारखं दोननी भाग द्यायचा आहे किंवा दोननी भागायचा आहे. मग एकशे वीस भागिले दोन बरोबर बेसक बारा, शून्य तसाच साठ. किती उत्तर आलं? साठ. म्हणजे हे सुद्धा बरोबर. जसं या ठिकाणी केलं इथे पण तोच नियम लागू झाला. आणि आता हाच नियम आपल्याला पुढील उदाहरणामध्ये लावायचा आहे. पुढील उदाहरणामध्ये नऊ आणि सोळा आहे. मग सुरुवातीला आपण त्यांचं काय करणार आहोत? इथे करू वाटल्यास आपण नऊ गुणले सोळा. सोळ नव एकशे चौवेचाळीस. बघा, पाढे कशासाठी पाठ पाहिजे आपल्याला? तोंडी लगेच. तेच जर आपले पाढे पाठ नसते तर आपल्याला पक्कच बाजूला सोळा गुणले नऊ हा गुणाकार करावा लागला असता. पाढे पाठ असल्यामुळे आपण चटकन सोळ नव एकशे चौवेचाळीस लिहिलं. आणि आता ह्या एकशे चौवेचाळीस ला आपल्याला कितीने भागायचं? दोन्ही. बे साती चौदा, बे दुने चार. किती आलं आपलं उत्तर? बहात्तर. पर्याय मध्ये बहात्तर संख्या आहे का? बघा, पंचवीस एकशे चौवेचाळीस त्रेसष्ट बहात्तर आहे. किती नंबर मध्ये? पर्याय क्रमांक चार. आणि म्हणून आपलं उत्तर जे आहे, उत्तर शोधलेलं बरोबर आहे पर्याय क्रमांक चार. म्हणून या उदाहरणाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता अजून जरा वेगळ्या उदाहरणाकडे जाऊया. म्हणजे बघा, इथे काय नियम लागू झाला? पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार आणि आलेल्या गुणाकाराला भागिले दोन. पहिल्या दोन संख्यांचा गुणाकार केला, त्या गुणाकाराला दोनने भागलं आणि आपल्याला ती भागून मिळणारी संख्या बरोबर शेवटची संख्या मिळाली. आता पुढील उदाहरणाकडे आपण जाऊया. आता तिसरं उदाहरण आहे. परत चौरस आपल्या समोर आलेला आहे. बघा, या ठिकाणी तेवीस, एकाहत्तर, चाळीस, या ठिकाणी सत्याहत्तर आहे, सत्याऐंशी आहे, प्रश्नचिन्ह आहे चोपन्न, सोळा आणि बत्तीस. आता बघा, आपण आडवी यांची बेरीज करू बघू. तीन एक चार. आता याची जर आडवी बेरीज आपण केली, इकडून मांडते मी, तर शून्य एक तीन आणि एक चार, चार सात आणि चार अकरा बारा तेरा, एकशे चौतीस आली माझी आडवी बेरीज. आता इथे एकशे चौतीस येते का बघू बरं. आता सहा दोन आठ आणि चार बारा. आता एकक स्थानीच दोन आलाय म्हणून मी पुढचं काहीच कॅल्क्युलेशन करणार नाही. या ठिकाणी मी हे काय करणार? स्टॉप करणार. आणि आता मग आपण पुढचा गुणधर्म लावू. आता उभी बेरीज बघू. सात आणि तीन दहा आणि चार चौदा. या ठिकाणी माझा इथे इथे किती आले? चार. हातचाला एक. सहा सात आणि सात तेरा, तेरा दोन पंधरा, एकशे चोपन्न आले. आता या ठिकाणी सात आणि सात तेरा आणि एक चौदा. या ठिकाणी सुद्धा चार आला एकक स्थानी. हातचा एक आला, एक आणि एक दोन, आठ आणि दोन दहा आणि सात सतरा. परंतु या ठिकाणी एकशे चौऱ्याहत्तर आले म्हणजे उभ्या बेरजेचा या ठिकाणी नियम लागू होत नाही. मग आता पुढच्याकडे जाऊ आपण. पुढची क्लुप्ती आपण लावणार आहोत.
या ठिकाणी जर पाहिलं तर आता 4 आणि 3 7 कडेच्या दोन संख्यांची बेरीज करून बघू आपण. यांची बेरीज तर यांची 23 आणि 54, 4 आणि 3 7 या ठिकाणी मांडते मी. 23 अधिक 54 बरोबर 4 आणि 3 7, 5 आणि 2 7 किती आले, 77 आहे इथे मध्ये संख्या 77. परंतु या ठिकाणी तसा नियम लागू होतो का ते बघू आपण. आता यांची बेरीज करू आपण. 71 अधिक 16, 71 अधिक 16 बरोबर 6 आणि 1 7, 7 आणि 1 8, 87 आलं आहे या ठिकाणी, 87 आहे. आणि म्हणून मग आता काय करावं लागेल, या दोन संख्यांची बेरीज बरोबर मधली संख्या असा याचा अर्थ होतो. मग या दोन संख्यांची आपण बेरीज करणार आहोत. 40 आणि 32, 40 अधिक 32 बरोबर. आता बघा, शून्यामध्ये 2 मिळवले 2च, 4 मध्ये 3 मिळवले 7, किती बेरीज आली माझी, 72. मग 72 ह्या पर्याय मध्ये आहे का आपण शोधू. बघा, 8 82 62 72 आहे पर्याय क्रमांक 4. आणि म्हणून आपण जो लावलेला नियम आहे तो या ठिकाणी बरोबर आहे. आपल्या उत्तराचा आहे पर्याय क्रमांक 4, हे आपलं उत्तर आलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अजिबात घाई करायची नाही, अगदी शांततेने आपण हे सोडवायचं असतं. कारण प्रत्येक उदाहरणाला वेगवेगळा नियम लावावा लागतो, वेगवेगळ्या कृत्या लावून आपल्याला ते उदाहरणाचं उत्तर शोधावं लागतं. म्हणून अगदी शांततेने जर तुम्ही सोडवलं तर तुम्हाला निश्चित हे उत्तर मिळणारच. आता पुढील उदाहरणाकडे आपण जाऊया. अजून थोडं वेगळ्या प्रकारचे उदाहरणं आहेत. बघा, आपला चौथा प्रश्न आहे. बघा, वर्तुळ आहे या ठिकाणी आणि या वर्तुळ, 4 वर्तुळ दिलेली आहेत. प्रत्येक वर्तुळात वरती 2 संख्या आहेत आणि खाली 1 संख्या दिलेली आहे. इथे पण तसंच आहे. आता साधारणपणे असं उदाहरण आल्यानंतर सुरुवातीला काय करायचं, आता ह्या संख्या छोट्या आहेत. काय आहेत, छोट्या आहेत. मग या छोट्या संख्यांची काहीतरी मूलभूत क्रिया यांच्यावर करून आलेल्या उत्तराचा याच्याशी संबंध आहे का हे शोधावं लागेल. मग आता सुरुवातीला आपण ह्या दोन्हींची जर बेरीज केली, 4 आणि 2 6 होतात आणि 6चा वर्ग 36 आहे. पण हा जो आपण इथं नियम लावला तोच नियम इथे आहे का. आता समजा 5 आणि 3 किती होतात, 8, आणि 8चा जर वर्ग केला तर 64 येतो. परंतु या ठिकाणी आहे 76, म्हणजे या दोन्हींची बेरीज आणि तिचा वर्ग इथे उपयोगी होत नाही. मग आता आपण दुसरा गुणधर्म या ठिकाणी लावून बघू. आता याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर आपण समजा 2चा घन करून बघू. वर्गाचं नाही उपयोगी पडलं, मग आता 2चा घन बरोबर 2चा घन 2 × 4 × 8 येतो. त्यानंतर 4चा घन 4 × 16 = 64 येतो. बघा, आता 8 आणि 64 ह्या दोन्हींचे घन आलेत. मग आता 64 आणि 8 यांची बेरीज करून बघू आपण. 8 आणि 4 12, 7 चाले 1 6 आणि 1 7, 72 आलं. परंतु इथे तर 36च आहे. मग आपण आता ह्याच्यापेक्षा इथं छोटी संख्या आहे. मग आता जेव्हा दिलेल्या संख्येपेक्षा छोटी संख्या आहे ते शोधण्यासाठी आपण भागाकार करून बघायचं. जर मोठी संख्या असेल तर दिलेल्या संख्येला गुणावं लागतं. आता इथं छोटी संख्या असल्यामुळे आपण याला भाग देऊ. 72 भागिले 2 भागू. 2 × 3 = 6, 1 × 2 = 12, किती आले, 36. आता या ठिकाणी 36 आले म्हणजे आपण काय केलं, या दोन्हींचे घन केले, त्या घनांची बेरीज केली आणि त्या बेरजेला 2 भागलं, आपलं 36 उत्तर आले. आता इथे पण आपण तसं करून बघू. बघा, या ठिकाणी 3चा घन 3 × 9 = 27, त्यानंतर 5चा घन सॉरी मी इथे वर्ग लिहिलाय, हा 3चा घन किती आला, 27. 5चा घन 5 × 5 = 25, 5 × 1 = 125. आणि आता मी आता 125 आणि 27
यांची बेरीज करणार आहे. किती आली बेरीज? 125 आणि 27 सातम पाच 12, हातचा आला 1, 2 आणि 1 3 आणि 2 5 आणि 1 तसाच 152. आता ह्या 152 दोनने भागलं तर 2 7 14 खाली राहिला 1, 2 6 12 76. म्हणजे या ठिकाणी पण हा नियम लागू झालाय. आणि हाच नियम आपल्याला काय करायचा आहे, या उदाहरणाला लावून हे उदाहरणाचं प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. मग आपण आता छोट्या संख्या तोंडी करू. 2 घन किती? 2 × 2 = 4 × 2 = 8. 2 घन किती? 8. मी इथे करते बघा, 8. 6 घन, 6 × 6 = 36 आणि 36 × 6 बघा, 36 × 6 6 × 6 = 36 हातचाले 3, सावित्रिक 8 × 3 = 21, 216. 6 घन 216. यांची आपण काय करणार आहो, बेरीज. 8 × 7 = 14, हातचाला 1 × 1 = 2 आणि 2 असेल म्हणजे घनांची बेरीज झाली आपली 224. आणि आता या 224 ला काय करायचं आहे आपल्याला, दोनने भागायचं. 224/2, मी तोंडी बघा कसं करते. 2 × 2 = 4, किती आला भागाकार? 112. पर्याय मध्ये 112 आहे बघा, पर्याय क्रमांक 4 मध्ये. आणि म्हणून आपलं ह्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे 112, पर्याय क्रमांक 4. बघा, पाढेपाठ आहे, सगळं आहे, परंतु तरी सुद्धा आपल्याला किती गणिती क्रिया याच्यामध्ये कराव्या लागल्या. म्हणजे हे झाले थोडेसे काठिण्य पातळीचे उदाहरण, की याच्यामध्ये 2 पेक्षा अधिक मूलभूत क्रिया आपल्याला कराव्या लागल्या. मग याच्यामध्ये आपण काय केलं, पहिल्या 2 संख्येचे घन केले, त्या घनांची बेरीज केली आणि आलेल्या बेरजेला पुन्हा आपण काय केलं, 2 भागलं आणि 2 भागून आपल्याला खालची संख्या मिळाली. अशा प्रकारे आपण हे उत्तर शोधलं, 112 पर्याय क्रमांक 4. चला, घाबरून जायचं नाही. अगदी तुम्हाला कठीण जरी वाटत असले सुरुवातीला, तर सरावानं खूप याची प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्हाला जसजसे उत्तर सापडतील तस तसा तुमच्यामध्ये उत्साह निर्माण होईल आणि जिज्ञासा निर्माण झाल्यानंतर उदाहरण किती सोडू असं होतं. परंतु घाबरून जायचं नाही, फक्त त्यासाठी मी सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या, पाढेपाठ, घनसंख्या, मूळ संख्या, वर्गसंख्या जर पाठ ठेवल्या, तर उदाहरणं सोडवण्यास तुम्हाला अडचण येणार नाही. आता पुढील उदाहरणाकडे आपण जाऊ. आता अजून थोडस वेगळं उदाहरण काय आहे बघू आपण. बघा, पुढील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ती उत्तरामधून शोधा. आता या ठिकाणी बघा, परत वेगवेगळ्या संख्या दिलेल्या आहे. 6 आहे 18 आहे 3 आहे 8 40 2 12, प्रश्नचिन्ह आणि 4. आता अशा वेगवेगळ्या संख्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. ह्या संख्याचं संदर्भ लावून कोणता गुणधर्म या ठिकाणी उपयोगी पडतो तो आपल्याला शोधायचा आहे. आता साधारण आपण एक तोंडी कॅल्क्युलेशन असं करू की 6 आणि 3 पहिल्यांदा बेरीज करू. 6 आणि 3 = 9, 9 ला जर 2 गुणलं तर 18 येतात. म्हणजे कडेचे 2 अंकांची बेरीज, त्याला 2 गुणलं तर 18 इथे आले. इथे बघू बरं, या 2 बेरीज 8 × 2 = 10, 10 ला 2 गुणल्या 20 येतात, पण या ठिकाणी किती आहे, 40 आहे. म्हणजे हा नियम या ठिकाणी लागू होत नाही. मग आता आपण यांची बेरीज करू एकदा. या 2 संख्यांची बेरीज करू. 6 + 3 बेरीज आली 9. आता परत आपल्याला ही संख्या शोधायची आहे. मग एकदा आपण गुणाकार तर 18 येतो, मग भागाकार करून बघू या 2 संख्यांचा. 6/3, 3 × 2 = 6, भागाकार किती आला, 2, बेरीज किती आली, 9. आणि ह्या 2 आपण काय करू, गुणाकार करू.
नऊ गुणले दोन बरोबर 18। आता या ठिकाणी 18 संख्या आली, परंतु हाच नियम जर या ठिकाणी जर लागू झाला तर मग समजायचं आपल्याला ते या पद्धतीने याचं उत्तर काढता येईल। परंतु हा नियम जर नाही इथे उपयोगी पडला तर परत आपल्याला दुसरा नियम लावावा लागेल। मग ह्या दोन्हींची आपण काय करू, बेरीज करू। बघा 8 आणि 2 10 आले। आता यांचा भागाकार करू आपण, 8/2 बेचोकाट किती आला भागाकार, 4। आणि आता या दोन्हींचा आपण गुणाकार करू, 10/4 बरोबर 10 × 4 = 40। बऱ्याच मुलांनी माझ्या मते उत्तर शोधलंय, प्रयत्न पण केलाय काही जणांनी चांगला। म्हणजे आपण काय केलं, याकडेच्या दोन संख्यांची पहिल्यांदा बेरीज केली, नंतर एकदा त्यांचा भागाकार केला आणि आलेल्या बेरजेला बेरजेची आणि जो भागाकार आहे त्यांचा काय केला, परत गुणाकार केला। अशा 3 क्रिया आपण या ठिकाणी केल्या। मग आता बघूयात याच सुद्धा आपण असा नियमानुसार उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू। आता पहिल्यांदा आपण त्यांची बेरीज करू, 12 आणि 4, 12 अधिक 4 = 16। आता त्यांचा आपण एकदा भागाकार करू, 12/4 = 4 × 12। आणि आता आलेल्या या संख्यांचा आपण गुणाकार करू, 16 × 3 = 16 × 3 = 48। आहे का आता पर्याय मध्ये 48 आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये 48 आहे, आणि म्हणून आपल्या या प्रश्न चिन्हाच्या जागी येणारी संख्येचा पर्याय क्रमांक आहे 2। बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण काय केलं आणि मी हे भागाकार कसं करायचं ठरवलं तुम्हाला सांगते। बघा 6 ने 3 ने 3 ने 6 ला पूर्ण भाग जातो, म्हणून मी भागाकार करायचं ठरवलं। म्हणजे ती येणारी संख्या ही पूर्ण संख्या असणार आहे, मग आलेल्या भागाकारात जर यांची बेरीज मिळेल तर मधली संख्या येते। मी गुणाकार का केला नाही, तर गुणाकार केला असता तर सावित्रिक 18 म्हणजे गुणाकारच त्यांचा 18 आला असता, मग इथे तर 18 आहे पण बेरीज मला त्यामध्ये मिळवता आली नसती, आणि म्हणून मी तो एकदा त्यांचा भागाकार केला, एकदा बेरीज केली आलेल्या भागाकाराचे आणि गुणा बेरजेचा पुन्हा गुणाकार केला आणि हे उत्तर शोधलं, आणि म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आले 48, पर्याय क्रमांक 2। आता अजून दुसऱ्या उदाहरणाकडे आपण जातोय। बघा या ठिकाणी अजून थोडस वेगळी आकृती या ठिकाणी आपल्या समोर येते। आता या ठिकाणी एक पंचकोन दिलेले आहेत, कोणते पंचकोन, पंचकोनाची आकृती आहे, त्यामध्ये पुन्हा 4 भाग करून 4 संख्या त्यामध्ये लिहिलेल्या आहेत। आता बघा या ठिकाणी 2 आहे, इथे पण 2 आहे, इथे 4 आहे, इथे 22 आहे। आता इथे पण जर पाहिलं तिथे वरती 14 आहे, 1 आहे 4 आहे 3 आहे, वरती प्रश्नचिन्ह दिलेलं आहे 5, 7 आणि 2। सुरुवातीला आकृती आपल्या समोर आल्यानंतर फक्त आपण काय करायचं, शांतपणे त्याचं निरीक्षण करायचं, आणि आपण निरीक्षण केल्यानंतर एक गोष्ट आपल्या अशी लक्षात येते की दिलेल्या आकृतीमध्ये खालच्या ज्या 3 संख्या आहे ना, या खालच्या 3 संख्या लहान आहे आणि वरची संख्या मोठी आहे। त्या मानाने इथे सुद्धा पहा, या 3 संख्यांच्या मानाने वरची संख्या कशी आहे, मोठी। आता म्हणजे याचा अर्थ असा, इथे पण ज्या 3 संख्या आहेत त्याच्या मानाने वरची येणारी संख्या निश्चितच कशी असणार आहे, मोठी असणार आहे। आणि म्हणून मग आता आपण यांच्याशी काय संबंध आहे, तो संबंध आणि वरची संख्या याची काय संबंध, कोणती क्रियेने संबंध लागतो ते आपण बघणार आहोत। आता जर पाहिलं आपण यांची जर बेरीज केली, 4 आणि 2 = 6, 2 = 8। आता 8 आणि 22
संबंध नाही, कारण 22 ला 8 ने पूर्ण भाग सुद्धा जात नाही, म्हणजे इथे बेरजेचा गुणधर्म उपयोगी पडणार नाही। मग आपण आता वर्गांकडे जाऊया। आता समजा आपण या दोनचा वर्ग जर केला तर दोनचा वर्ग येतो चार, चारचा वर्ग येतो चार चौक 16। काही गोष्टी तोंडीच करायच्या, सगळं लिहित बसायचं नाही। आता त्यानंतर 16 आणि 4 किती होतात? 20 होतात। आणि 20 मध्ये जर 2 मिळवले हे तर 22। परंतु या ठिकाणी पण त्याच प्रकारे नियम लावल्यानंतर वरची संख्या येते का आपण बघूया। मग या ठिकाणी 1 चा वर्ग जर आपण केला तर 1च, 3 चा वर्ग 9। आता 9 मध्ये 1 मिळवले 10 आले, आणि 10 मध्ये जर खालची संख्या मिळवली तर 10 आणि 4 14। म्हणजे आपण जो तर्क लावलेला आहे तो या ठिकाणी बरोबर आहे। मग काय करायचं? सुरुवातीला या दोन संख्यांची बेरीज म्हणजे 2चा वर्ग अधिक 4चा वर्ग बरोबर 2 आणि 2 4, 4 चौक 16। किती उत्तर आलं? 16 आणि 4 20। आणि ह्या 20 मध्ये परत खालची संख्या मिळवली बरोबर 22, ही मिळाली आपल्याला ही संख्या। आता इथे पण तसंच करायचं, 1चा वर्ग अधिक 3चा वर्ग बरोबर 1चा वर्ग 1, 3चा वर्ग 9 बरोबर 10। आणि ह्या 10 मध्ये खालची संख्या जर मिळवली 10 अधिक 4 बरोबर 14, तर बरोबर आपल्याला ही संख्या मिळाली। आणि हाच नियम आपण किंवा हेच वैशिष्ट्य आपण पुढच्या आकृतीला लावणार आहोत। मग तिसऱ्या आकृतीमध्ये ह्या 5चा वर्ग करू आपण, 2चा वर्ग करू आणि त्यांची बेरीज करू। मग 5चा वर्ग अधिक 2चा वर्ग बरोबर 5चा वर्ग 25 अधिक 2चा वर्ग 4 बरोबर 25 आणि 4 किती आले? 29। आणि ह्या 29 मध्ये आपल्याला खालची संख्या जी आहे 7 ती मिळवायची आहे। मग 9 7 16 हा चाला, 1 2 आणि 1 3 36। पण आपण काढलेलं उत्तर मग बघायचं पर्यायामध्ये 36 आहे, पर्याय क्रमांक 4 मध्ये। मग आता आपलं उत्तर बरोबर आहे, म्हणजे या ठिकाणी येणार आहे आपला पर्याय क्रमांक 4। आणि पर्याय क्रमांक 4 परत एकदा आपण थोडस अनालिसिस करायचं की आपण काय केले तर कडेच्या आणि म्हणजे समोरासमोरच्या ज्या विरुद्ध संख्या आहे या दोन संख्यांचे पहिल्यांदा वर्ग केले, आलेल्या वर्गांची बेरीज केली आणि त्या बेरजेमध्ये ही खालची संख्या मिळवली, तेव्हा आपल्याला ही कोणती संख्या मिळाली? वरची संख्या। हाच नियम इथे लावला आणि तोच नियम तिथे लावला, वर्गांची बेरीज अधिक खालची संख्या बरोबर आपल्याला मिळाली वरची संख्या। आहे की नाही सोपं? बघा फक्त शांततेने तुम्ही जर तर्क लावला किंवा शांततेने जर, आणि याही पेक्षा काही मुलं माझ्याही पेक्षा वेगळा नियम लावून कधी कधी त्या उदाहरणामध्ये 2-3 क्लुप्त्यांचा वापर करून 2-3 प्रकारे सुद्धा उत्तर तेच येतं। म्हणजे प्रत्येक जण आपण कसं डोकं चालवतो किंवा कसं उत्तर शोधण्यासाठी, सगळ्यात महत्वाचं हे आहे की तुम्ही कोणत्याही पद्धतीने करा, नियम सर्वांसाठी एकच लागू झाला पाहिजे आणि उत्तर शोधणं महत्वाचं आहे। चला तर आता पुढील उदाहरणाकडे आपण जाऊया। पुढचं उदाहरण आहे आपलं, बघा परत या ठिकाणी एक चौरस आलेला आहे, चौरसामध्ये परत संख्या दिलेल्या आहेत आणि या संख्यांचा जर आपण निरीक्षण केलं, या ठिकाणी 3 आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या आपल्याला शोधायची आहे। इथे 3 आहे, 7 आहे, 5 आहे, 16 आहे, 9 आहे, 36 आहे, 12, 21 आणि प्रश्नचिन्ह। बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या संख्येचं जर निरीक्षण केलं तर एक गोष्ट प्रकर्षाने आपल्या लक्षात येते की दिलेल्या संख्यांमधले ज्या मधल्या ओळीतील ह्या ज्या संख्या आहे, या मधल्या ओळीतील संख्या ह्या सगळ्या वर्ग संख्या दिसतात, दिसतात की नाही? 16, 9, 36। पण केव्हा? वर्ग संख्या जर 5 असतील तर।
मग वर्ग संख्या जर पाठ आहे आपल्या लगेच चटकन लक्षात आले आपल्या की या मधल्या ओळीतील संख्या कशा आहेत सगळ्या वर्ग संख्या. आणि नक्कीच या वर्ग संख्यांचा आपल्याला काहीतरी वर्गमूळ म्हणा किंवा काहीतरी संबंध लावून आपल्याला उत्तर मिळणार आहे. आता आपण या ठिकाणी मोठे संख्या आहे या छोटे आहे म्हणून या ठिकाणी आडवी बेरीज या गुणधर्म इथे उपयोगी पडणार नाही. उभी बेरीज जर आपण केली तर 16, 26, 28, 29, 30, 31 परंतु या ठिकाणी बघा 21, 9, 30, 7, 37 उभी बेरीज 37 येते म्हणजे बेरीज वजा बाकी या ठिकाणी आपल्याला उपयोग होणार नाही. मग आता साधारणपणे आपण एक गोष्ट पाहू की 16 ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे म्हणजे आपल्याला 16 या संख्येचं वर्गमूळ काढावं लागेल. वर्गमूळ म्हणजे काय तर दिलेली संख्या ज्या संख्येचा वर्ग आहे ती संख्या म्हणजे त्या संख्येचं वर्गमूळ. मग 16 ही संख्या आपल्याला माहिती आहे 4 चा वर्ग 16 आहे म्हणजे 16 चं वर्गमूळ आहे 4. 9 ही संख्या 3 या संख्येचा वर्ग आहे म्हणून 9 या संख्येचं वर्गमूळ आहे 3. आणि 36 ही संख्या 6 या संख्येचा वर्ग आहे म्हणून 36 या संख्येचं वर्गमूळ आहे 6. आता बघा विद्यार्थी मित्रांनो आपण संख्या छोटे केले मधल्या ओळीमध्ये. आता मला सांगा आता ह्या 4 चा आणि 3 चा किंवा 12 चा आणि 4 चा ह्या दोन्हींचा संबंध लावून इथली संख्या येते का? नाही दिसत. 21 आणि 3, 24 ला 7 ने काही भाग जात नाही. मग ह्या वरच्या दोन संख्यांचा आपण संबंध लावू. आता 4 चा आणि 3, 12 अरे हा 4 चा 12 जर आपण काउंट केला 4 त्रिक 12 येते बर का. ह्या दोन्हींचा जर गुणाकार केला आपण 4 × 3 = 12 ही संख्या आली. परंतु आता इथे बघू आपण 7 × 3 = 21 आहे बर का. इथे सुद्धा 21 आहे म्हणजे बघा इथे सुद्धा आता आपल्याला या 6 चा आणि 5 चा जर गुणाकार केला 6 × 5 = 30 किती आला 30. आता पर्यायाच्या दिशेने बघू आपण पर्यायावर नजर टाकू. 30 इथं 42 आहे 25 आहे 30 आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये आपल्याला 30 उत्तर सापडलेलं आहे आणि म्हणून या आपण शोधलेलं उत्तर बरोबर आहे पर्याय क्रमांक 3. बघा विद्यार्थी मित्रांनो काय केलं आपण या उदाहरणामध्ये या मधल्या लाईन मधल्या ज्या संख्या या आडव्या ओळीतील या सर्व वर्ग संख्या आहेत. काय आहेत? वर्ग संख्या. मग त्यांचे वर्गमूळ काढून घेतली आपण. वर्गमूळ म्हणजे कोणत्या संख्यांचे त्या वर्ग आहेत त्या संख्या शोधल्या वर्गमूळ काढली आणि आलेल्या वर्गमूळाचा आणि वरच्या संख्येचा गुणाकार केला तर खालची संख्या मिळाली. जेव्हा या सगळ्या एखाद्या लाईन मध्ये वर्ग संख्या येतात तेव्हा बऱ्याच वेळा त्यांचा गुणाकार आलेल्या वर्गमुळांचा गुणाकार किंवा बेरीज किंवा वजाबाकी याशी संबंधित या क्रिया असतात आणि म्हणून आलेल्या वर्गमुळाचा आणि वरच्या संख्येचा गुणाकार करून आपल्याला खालची संख्या मिळाली आणि म्हणून आपलं उत्तर आलंय 30 पर्याय क्रमांक 3. चला तर आता पुढील उदाहरणाकडे जाऊया. आपण अजून वेगळ्या पद्धतीचे उदाहरण काय आहेत ते बघू. बघा पुढचा प्रश्न आहे 8वा प्रकारचं उदाहरण. आता या ठिकाणी सुद्धा परत चौरस दिलेला आहे. चौरसात सुद्धा वेगवेगळ्या संख्या आहे आणि इथे 7, 5, 37, 12, 8, 98, 9, 15 आणि प्रश्नचिन्ह. बघा आता या ठिकाणी 7 आणि 5 12 होतात. 12 चा आणि 37 चा काही संबंध नाहीये. 12 च्या पाठात 37 नाही परंतु 37 च्या जवळ असणारी संख्या 36 ही 12 च्या पाठात आहे. मग जर यांची बेरीज केली आणि 12 त्रिक 3 × 36 प्रत्यात 1 मिळवला 37 तर या ठिकाणी आपण तसं नियम उपयोगी पडतो का? आता 12 आणि 8 20 आता 20 त्रिक 60 60 मध्ये 1 मिळवलं 61 पण इथं 98 म्हणजे हा नियम इथे उपयोगी पडत नाही. मग आता आपण काय करू?
आता यांचा गुणाकार करून बघू आपण. या दोन संख्यांचा गुणाकार करू पहिल्यांदा. सात गुणिले पाच बरोबर पस्तीस गुणाकार आला. आणि पस्तीसच्या जवळची संख्या आहे सदोतीस, म्हणजे पस्तीस मध्ये दोन मिळवलं की सदोतीस मिळते. आणि मग जर आपण या पस्तीस मध्ये जर दोन मिळवले तर सदोतीस ही संख्या आली. आता तोच नियम या ठिकाणी आपण बघू. बारा आणि आठचा गुणाकार करू आपण. बारा गुणले आठ बरोबर बारी आठी शहाण्णव. आणि या शहाण्णव मध्ये पुन्हा दोन मिळवायचे. शहाण्णव अधिक दोन बरोबर अठ्ठ्याण्णव. मिळाली ही मधली संख्या अठ्ठ्याण्णव. इथं पण गुणाकार करून दोन मिळवले सदोतीस आले. याचा अर्थ असा की ह्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आणि आलेल्या गुणाकारामध्ये दोन मिळवायचे. आता तिसऱ्या ठिकाणी बघा. नऊ गुणले पंधरा. नऊ गुणले पंधरा बरोबर पंधरा नव एकशे पस्तीस. किती आले? एकशे पस्तीस. आणि ह्या एकशे पस्तीस मध्ये आपण दोन मिळवणार आहोत. एकशे पस्तीस अधिक दोन बरोबर एकशे पस्तीस आणि दोन किती? एकशे सदोतीस. आहे का पर्याय मध्ये एकशे सदोतीस? बघा बरं, पहिल्याच पर्याय मध्ये एकशे सदोतीस आहे. म्हणजे याचा अर्थ असा की आपण सोडवलेलं उदाहरण काय आहे? बरोबर आहे. याचा आहे पर्याय क्रमांक एक. बघा, कधी कधी खूप सोपं असतं परंतु आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचण्यास वेळ लागतो. म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या क्लुप्त्या लावाव्या लागतात. कधी कधी काय होतं, या क्लुप्त्या लावताना तर त्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो आणि ते कधी कधी सोपं पण असतं, पण वेळ गेल्यामुळे आपण घाबरतो. आता आपल्या ह्या उदाहरणाला खूप वेळ गेला, पुढचे आपल्याला पेपर कव्हर होतो की नाही, आणि ह्या भीतीने मग आपण काय करतो, ते उदाहरण अर्धवटच सोडून देतो आणि ते सोडून पुढच्या उदाहरणाकडे जातो. तर शांततेने जर तुम्ही हे डोकं शांत ठेवून जर सगळं उदाहरणांचं कॅल्क्युलेशन केलं, तर्क लावले, तर अगदी सहजगत्या ते तुम्हाला उत्तर शोधू मिळेल. आता यानंतर आपण पुढच्या उदाहरणाकडे जाणार आहोत. बघा बब, आता तर तीन चौकोन आले ते या ठिकाणी, पण घाबरू नका. अतिशय सोप्या प्रकारचे, त्यामध्ये काहीतरी क्लुप्ती असणार आहे, गुणधर्म सोपा असणार आहे. बघा, काही मुलांचं तर निरीक्षणाने सुद्धा उदाहरण त्याचं उत्तर शोधलं असेल. बऱ्याच जणांनी पाढेपाठ असेल तर चटकन उत्तर त्यांनी शोधलेलं सुद्धा असणार आहे. आता या ठिकाणी बघा, तीन चौकोन आहे, प्रत्येक चौकोनात सहा सहा संख्या आहे, मात्र शेवटच्या चौकोनामध्ये पाच संख्या आहे आणि सहावी संख्या आपल्याला शोधायची आहे. आता या ठिकाणी बघा, नऊ आणि सहा पंधरा होतात, पण पंधराचा आणि अठ्याहत्तरचा किंवा इतर राहिलेल्या संख्यांशी काही संबंध दिसत नाही. मग आपण काय करू, ह्या दोन्हींचा गुणाकार करून बघू. नऊ आणि सहाचा. नऊ गुणले सहा बरोबर नऊसक चोपन्न. अरे, चोपन्न हा जो गुणाकार आहे तो इथे आलेला आहे खाली. बर, आता हे दोन्हींचा गुणाकार करू मग आपण, तेराचा आणि सहाचा. बघा, तेरा गुणिले सहा, तेरसा अठ्याहत्तर. बघा, अठ्याहत्तर तर इथे वरती आली. म्हणजे बघा, इथे काय गंमत झाली, लक्ष द्या. ह्या दोन्हींचा आपण गुणाकार केला, तो गुणाकार इथं न देता त्यांनी इथे खाली दिलेला आहे. मुद्दाम फसवण्यासाठी बघा, असे उदाहरण फसवे उदाहरण देतात असतात. आणि ह्या दोन्हींचा जो गुणाकार आहे तो इथे वरती दिला. बरं, आता इथे पण तसं केलंय का बघू बरं आपण. सतरा आणि तीनचा गुणाकार. सतरा गुणले तीन बरोबर सतरा त्रिक एक्कावन्न. अरे हा, हे बघा, इथे पण एक्कावन्न, म्हणजे या दोन्हींचा गुणाकार याच्यासारखाच इथे दिलेला आहे खाली. मग आता या दोन्हींचा गुणाकार. अकरा गुणले चार बरोबर चौवेचाळीस. बघा, या दोन्हींचा गुणाकार इथे दिलेला आहे. म्हणजे काय केलंय बघा, गप्पते, या दोन्हींचा जो गुणाकार आहे तो गुणाकार इथे खाली मध्ये दिलाय.
आणि ह्या दोन्हींचा गुणाकार इथे वरती मध्ये दिलाय, इथं पण तसंच केलंय, आणि मग इथं सुद्धा तोच नियम आपण लावणार आहोत, 15चा आणि 4चा गुणाकार करणार आहोत तिसऱ्या याच्यामध्ये. 15 गुणिले 4 बरोबर 15 चौक किती आले 60, 15 चौक 60 म्हणजे इथे असणारी संख्या 60 असणार आहे. परंतु ह्या अगोदर ह्या दोन्हींचा गुणाकार आपण करू बर, 8 7 56, 8 गुणिले 7 बरोबर 56 आहे का? 56 बघा इथे दिलेलं आहे. याचाच अर्थ असा की ह्या दोन्हींचा गुणाकार आपल्याला इथे दिलेला आहे, आणि म्हणून आपण जे गुणाकार केलाय 15 गुणिले 4 बरोबर 15 चौक 60 तो गुणाकार या ठिकाणी आहे पर्याय क्रमांक 2, आणि म्हणून या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आहे की नाही सोपं? बघा एकदम निरीक्षणाने. पण कधी कधी आपण काय करतो, त्या संख्या आणि आकृत्या पाहून फार गोंधळून जातो, घाबरून जातो. परंतु नीट शांततेने पाहिलं, नवाचा आणि मोठी संख्या दिसली की समजायचं याच्यामध्ये बेरीज किंवा गुणाकार हा गुणधर्म असतो, आणि संख्या छोट्या दिसल्या इथल्या याच्या मानाने किंवा कडेच्या संख्येच्या मानाने मधली संख्या जर छोटी दिसली तर समजायचं काही मायनस केलेली असते किंवा भागाकार केलेला असतो. मग कडेच्या दोन संख्यांचा गुणाकार बरोबर खाली मध्यभागी, खालच्या कडेच्या दोन संख्यांचा गुणाकार वरती मध्यभागी, हा नियम या ठिकाणी लावून आपल्याला उत्तर मिळालं आहे. आता पुढील उदाहरणाकडे आपण जातो. आता परत या ठिकाणी एक चौरसाची आकृती आहे. या चौरसामध्ये परत संख्या दिलेल्या आहेत, आणि या संख्यांचा काय संबंध आहे किंवा यामध्ये कोणते उदाहरण किंवा कोणता नियम या उदाहरणाला लागू झालेला आहे ते आपण पाहणार आहोत. आता बघा, आता जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी 31 आहे, प्रश्नचिन्ह आहे, इथं 9 आहे, इथं 11 आहे, 6 आहे आणि 25 आहे, 45 आहे, 37 आहे, 64 आहे. बघा मित्रांनो, मगाशी असं एक उदाहरण आपल्याकडून येऊन गेलं. कोणतं उदाहरण? तर याच जर निरीक्षण केलं, मगाच्या उदाहरणामध्ये जसं आडव्या ओळीतील संख्या सगळ्या वर्ग संख्या होत्या, तस ह्या उदाहरणामधील ह्या ज्या संख्या आहे उभ्या स्तंभातील शेवटच्या घरामधल्या ह्या सर्व काय आहेत बघा, ही वर्ग संख्या आहे, ही वर्ग संख्या आहे, ही वर्ग संख्या आहे. म्हणजे ह्या ज्या वर्ग संख्यांचा आणि याचा काहीतरी संबंध आहे. आता मग आता ही वर्ग संख्या आहे, परंतु आपल्याला पहिल्यांदा याचं वर्गमूळ काढावं लागेल, आणि आलेल्या वर्गमूळाचा संबंध या संख्येशी लावावा लागणार आहे. आणि म्हणून 9 ही संख्या आहे 3 या संख्येचा वर्ग, म्हणजे 9चं वर्गमूळ आहे 3. 25 ही संख्या वर्ग संख्या आहे, तिचं वर्गमूळ आहे 5, म्हणजे 5चा वर्ग आहे 25. आणि 64 ही संख्या 8 या संख्येचं वर्गमूळ आहे, म्हणून 64 या संख्येचं वर्गमूळ आहे 8. आता बघा, मग ह्या या ठिकाणी दिलेल्या याच्यामध्ये काही 5 आणि 6, 6 आणि 5 11, म्हणजे या दोन्हींची जर बेरीज केली या वर्गमूळाची आणि या संख्येची तर इथे 11 आली. आता इथे बघू बरं, या 37 मध्ये हे वर्गमूळ आलेलं आहे 8, 37 मध्ये 8 जर मिळालं तर 8 आणि 7 15, 1 45, म्हणजे 37 आणि 8 सुद्धा 45 होतात. म्हणजे याचा अर्थ इथं सुद्धा हा वर्गमूळ आणि दिलेली संख्येची बेरीज बरोबर पहिल्या स्तंभातील संख्या आहे. मग आता मला सांगा, या 3 मध्ये अशी कोणती संख्या जर मिळवली तर त्या दोन्हींची बेरीज मिळून आपल्याला 31 मिळेल. मग 22 जर मिळवलं तर 22 आणि 3 25 होता, इथे तर 31 आहे. मग 28 मध्ये 3 मिळवलं तर 31, अरे हा 28 जर इथे आपण प्रश्नचिन्हाच्या जागी असेल तर 28 आणि 3 मिळून काय होतात 31, म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या कोणती आहे 28. म्हणून या ठिकाणी काय नियम लावलेला आहे बघा, या दिलेल्या ज्या संख्या आहे ते सगळे वर्ग संख्या आहे, त्यांचा सुरुवातीला आपण वर्गमूळ काढलं आणि आलेल्या वर्गमूळाचं आणि दुसऱ्या उभ्या स्तंभातील संख्येची काय केली आपण बेरीज केली, आणि बेरीज करून आपल्याला ह्या पहिल्या स्तंभातील संख्या मिळाली. आहे की नाही सोपं? बघा अशा प्रकारचं एक उदाहरण आपल्या हाताखालून गेलं होतं.
चटकन आपल्या लगेच लक्षात आलं आणि बऱ्याच जणांनी मी समजून देण्याच्या अगोदर उत्तर शोधलेली होती आणि काहींना जरी जमलं नाही तरी आपण इथं स्पष्टीकरण केलेलं आहे, त्यामुळे घाबरून जायचं नाही. अधिकाधिक असे उदाहरणांचं तुम्ही काय करायचं आहे, सराव करायचा आहे. यानंतर आपण अजून पुढचं जरा वेगळं उदाहरण बघू. बघा आता या ठिकाणी चौकोन आलेत बर का. आता या तीन चौकोन आहे आणि प्रत्येक चौकोनाच्या शिरोबिंदूवर एक एक संख्या दिलेली आहे आणि त्या संख्येचं जर आपण निरीक्षण केलं ना तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की शिरोबिंदूंवरच्या ज्या संख्या आहेत त्या सगळ्या छोट्या संख्या आहेत, त्या मानाने चौरसात किंवा चौकोनात दिलेली जी संख्या आहे ती मोठी आहे. मग आपण तोंडी यांचा संबंध लावून बघू बरं. सुरुवातीला बेरजेचा संबंध लावू, मग वजाबाकी, मग किंवा गुणाकार. तर आता या ठिकाणी चार आणि आठ यांची बेरीज येते बारा. बारा मध्ये दोन मिळवले चौदा आणि चौदा मध्ये पाच मिळवले किती येतात एकोणावीस आणि एकोणावीस दुने अडोतीस. बर म्हणजे कडेच्या संख्यांची बेरीज गुणिले दोन बरोबर आतील संख्या, हा नियम इथे आपण लावलाय. आता समजा बघा चार अधिक आठ अधिक दोन अधिक पाच. चार अधिक आठ अधिक दोन अधिक पाच, आठ आणि चार बारा, तेरा चौदा पाच एकोणावीस. किती आले एकोणावीस. त्याची दुप्पट केली. दुप्पट करण्यासाठी आपल्याला काय करायला दोन्ही गुणावं लागतं आणि निमपट करायची असेल तर दोन्ही भागावं लागतं. मग आता इकडे पहा, आलेली जी संख्या आहे एकोणावीस तिची दुप्पट जर केली एकोणीस दुने अडोतीस, समजा ही संख्या आली. आता हाच नियम इथे लागू होतो का बघू. अकरा नऊ सतरा तेरा. अकरा अधिक नऊ अधिक सतरा अधिक तेरा. बघा आता याच किती येतं, अकरा नऊ वीस, वीस अन सतरा सदोतीस, सदोतीस अन तेरा पन्नास. किती आले पन्नास. आणि म्हणून पन्नास गुणले दोन त्याचे दुप्पट येते शंभर. आले इथे शंभर. हाच नियम आपण इथे लावणार आहोत. आता तिथे आहे संख्या एकवीस अधिक दहा अधिक एक अधिक अठरा. आता या ठिकाणी बघा, एकवीस अन दहा एकतीस, एकतीस आणि एक बत्तीस, बत्तीस आणि अठरा होतात पन्नास. किती होतात पन्नास. आणि ह्या पन्नासची आपल्याला दुप्पट करायची म्हणजे पन्नास गुणले दोन बरोबर शंभर. हा पर्यायामध्ये शंभर पर्याय आहे, पर्याय क्रमांक तीन. म्हणजे आपण काय केलं, शिरोबिंदूवरील संख्यांची बेरीज आणि आलेल्या बेरजेची काय केली दुप्पट, बरोबर आपल्याला मधली संख्या मिळाली. म्हणून या प्रश्नाचा आपला पर्याय क्रमांक किती आलाय तीन. पर्याय क्रमांक तीन आहे की नाही सोपं. बघा म्हणजे आपण या साध्या साध्या क्लुप्त्या लावून पुढे जायचं असतं. आणि आता याच्यावरील काही उदाहरणं आहे, तुम्हाला स्वाध्याय देणार आहे कालच्या सारखा. तर अशाच या उदाहरणांचा तुम्ही काय करायचं आहे, सराव करायचा आहे. आणि हे बघा इथे स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्हाला पीडीएफ पण दिली जाईल आणि त्या आधारे तुम्ही ह्या उदाहरणांचा सराव करा. आणि अधिकाधिक उदाहरणं शिक्षकांच्या मदतीने जर काही तुम्हाला अडचणी आल्या तर त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करा. बघा घ्या स्क्रीनशॉट काढून. वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे उदाहरणं आहेत आणि मला खात्री आहे आपण सर्वजण हे उदाहरणं सराव करून यामध्ये उज्ज्वल असं यश मिळवू शकता. धन्यवाद.